मंत्री नाईक म्हणतात जनता दरबाराची वेळच येऊ नये। नवी मुंबईत वनमंत्री गणेश नाईक यांनी 7वा जनता दरबार भरवला। नागरिकांच्या समस्या ऐकून त्या सोडवताना समाधान मिळते, पण अशी वेळच येऊ नये असे मत त्यांनी व्यक्त केले। शेवटच्या व्यक्तीची समस्या सुटेपर्यंत दरबार सुरू राहील अशी ही ग्वाही त्यांनी दिली। आणि अधिकारी वर्गांमधून अतिशय सकारात्मक जनतेची कामं होऊ लागली। आता काही दूरचित्रवाणीच्या माझ्या मित्रांनी तर माझ्याशी जर सुचना साधण्याचा प्रयत्न केला, तर मी त्याला म्हटलं की आता सुरुवातीला 50% देतो, तो 55, 60, 62, आता साधारणपणे 80% आलेल्या समस्यांचं निवारण होऊ लागले। राहिलेल्या काही 20% काही न्यायालयाच्या अधीन असलेल्या प्रश्न असतात, काही भावबंदीचे प्रश्न असतात।